आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड समुद्रकिनारी काल जिथं विद्यार्थी बुडाल्याची घटना घडली होती तिथं आज जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट दिली आहे. तसंच मालवण येथील शोधपथक आलं असून बेपत्ता विद्यार्थ्याचा शोध सुरू आहे. आता आपण आहोत देवगड समुद्र किनाऱ्यावर. देवगड समुद्र किनाऱ्यावर काल पुणे येथील सैनिक अकॅडमीची काल सहल आली असता त्या अकॅडमीमधील 6 मुलं जी समुद्रात पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी गेली असता तिथे बुडाली होती. त्यामधील 4 जणांचे मृतदेह हे मिळाले होते. त्यातील एकाचं जे आहे ते शोधकाम सुरू आहे. तसेच एक त्यामधील त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी जे आपले तहसीलदार आहेत ते आलेले आहेत. तहसीलदार रमेश पवार, त्याचबरोबर जिल्हाधिकारी तावडे साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. देवगड इथं सहलीकरता आलेले पुण्यातील 6 विद्यार्थी काल खोल समुद्रात बुडाले होते. त्यापैकी 4 विद्यार्थिनींचा मृत्यू झाला होता. एक विद्यार्थी अद्याप बेपत्ता असून एक विद्यार्थी उपचार घेत आहे. या घटनेची माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष घटनास्थळी आज रविवारी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार रमेश पवार तसंच मंडळ अधिकारी तलाठी उपस्थित होते. जो काल युवक इकडे बुडाला आहे तर त्याच्या शोध मोहिमेसाठी जिल्हा आपत्ती प्रशासनाकडून आमची टीम बोलावण्यात आलेली आहे. आपत्कालीन ग्रुप मालवण ही टीम काल 1 वाजता रात्री इकडे दाखल झालेली आहे. त्यानंतर रात्री साईडने पूर्ण म्हणजे खडकाळ भागाच्या शोध घेतल्यानंतर आता एक वेळ सकाळच्या वेळेला गस्ती घातलेली आहे. आता आम्ही स्कुबा डायव्हिंगच्या साहाय्याने पाण्याखाली शोध घेणार आहोत. आता ते सांगता येणार नाही कारण पाण्यातला मृतदेह आहे. तर आता आपण ज्यावेळी तिकडे जाऊ त्यानंतरच समजेल की किती वेळात मिळेल. आता रात्री 1:30 वाजल्यापासून ही शोध मोहीम चालू आहे. फक्त आता पाण्याखाली स्कुबा डायव्हिंगच्या साहाय्याने आम्ही आता जाणार आहोत. मुलं पवन चक्कीवरून गार्डनमधून माझ्याकडे खाली उतरली.
उतरल्यावरती तशीच माझ्या मते पाण्यात धावली. तो धावल्यानंतर त्यांना पाण्याचा अंदाज नाही आला, कारण पाणी ओटीचं होतं. ओटीचं पाणी असल्यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि पाणी ओटीचं खोल पूर्ण डीप झालं ते. आणि त्याच्यात 6 जणं पहिली गेली. 6 जणं गेल्यानंतर त्यांची नंतर जी मुलं होती वरती जी राहिलेली, त्यांनी तिथून आरडाओरडा करायला सुरुवात केली, ते वाचवा. तरी मी त्या साईडच्या पॉईंटला होतो. त्या साईडच्या पॉईंटवरून मी आणि ते माझे सहकारी होते, ते दुकानदार वगैरे काका होते, त्यांनी सर्वांनी धाव घेतली. पण धाव घेईपर्यंत 4 जणं गेलेले होते. तो शेवटचा जो मिळाला आम्हाला हाताला, तर आम्ही तिघांनी परत किनारला आणलं, त्याला स्टेबल केलं गेलं आणि नंतर तिथं आम्ही सर्वांना आणलं. त्यांच्यावरती मी स्वतः CPR पद्धतीनं त्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये यश नाही आलं. साधारण ही नेमकी घटना किती वाजता घडली? 3:30 पावणे 4च्या दरम्यान सुमारास त्या म्हणजे पिरियडमध्ये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.